परमपूज्य आत्ममलिक माऊलींच्या कृपा आशीर्वादानं व संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री नंदकुमारजी सुरवशी साहेब व ट्रस्ट मंडळ यांच्या मार्गदर्शनानं कोपरगाव येथील शिक्षण क्षेत्रातील अग्रगण्य असणारी आत्ममलिक इंग्लिश मीडियम गुरुकुल ये-जा विभागातील विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला। इयत्ता 1ली ते 10वी यामधील सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करताना शाळा प्रवेशाच्या पहिल्या दिवशी मुलांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वाराजवळ रांगोळ्या काढण्यात आल्या। फुगे व फुलांच्या सहाय्याने शाळा इमारत सजविण्यात आली होती। टाळ्यांच्या गजरात मुलांचं स्वागत करण्यात आलं व प्रत्येक विद्यार्थ्यास गुलाब पुष्प देऊन तसंच नव्यानं दाखल झालेल्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचे औक्षण करून स्वागत करण्यात आलं। कार्यक्रमाची सुरुवात आत्मरूपाच्या प्रतिमा पूजनानं व आरतीनं करण्यात आली। कार्यक्रमाचे पाहुणे गुरुकुलाचे पालक गणेश रक्ताटे, आत्ममालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल ये-जा विभागाचे सर्व वाहन चालक यांना आत्ममालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल ये-जा विभागाचे उपप्राचार्य नितीन सोनवणे सर यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला। कार्यक्रमाचे मनोगत गुरुकुलचे उपप्राचार्य नितीन सोनवणे सर यांनी केलं। तसंच 2022-23 या शैक्षणिक वर्षाचे सविस्तर व सखोल मार्गदर्शन केले। तसंच विद्यार्थ्यांना यावर्षी शाळेत उपस्थित राहून वेगवेगळ्या उपक्रमामध्ये भाग घेणे गरजेचे आहे असं सांगितलं। प्राचार्य माणिक जाधव सर, प्राथमिक विभागाच्या प्राचार्या मीनाक्षी काकडे मॅडम, उपप्राचार्य नितीन सोनवणे सर, पर्यवेक्षक बाळासाहेब गाडेकर सर व सर्व शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा केला। कार्यक्रमाची सांगता पसायदानानं करण्यात आली। यावेळी सूत्रसंचालन अजय देसाई सर, BN जावळे सर, पाटील आरती मॅडम यांनी केलं व आभार शाळेचे पर्यवेक्षक बाळासाहेब गाडेकर सर यांनी मानले। आत्ममलिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण।